नमस्कार. कृष्णमूर्तीच्या शिकवणीचा मेरुमणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या द एंडिंग ऑफ टाईम या पुस्तकातील प्रथम प्रकरणाचा हा धावता सारांश आहे. हा वैयक्तिक वाचनाकरता केला होता, पण काही मित्रांचा आग्रह होता की त्यांचे पण वाचन व्हावे. पण ज्यांना कृष्णमूर्तीच्या वाङ्मयाचा परिचय आहे त्यांनाच यात रस वाटेल, कारण या चर्चा एकदम दोन दिग्गज व्यक्तीमध्ये आहेत. डॉक्टर डेव्हिड बॉमने प्रथम कृष्णमूर्तीचे उपलब्ध वाङ्मयाचे वाचन केलेले आहे, त्यामुळे कृष्णमूर्तींच्या भाषेशी व त्यांच्या संकल्पनाविषयी ते परिचित आहेत. या दोघांमधील ह्या चर्चा आहेत. पण तसे पाहिले तर या पुस्तकातील प्रत्येक प्रकरणातील चर्चा म्हणजे एक तऱ्हेची संपूर्ण शिकवण आहे किंवा कृष्णमूर्तीच्या शिकवणीचे सारच आहे. कृष्णमूर्ती डॉक्टर डेव्हिड बॉम यांना विचारतात, हॅज ह्युमॅनिटी टेकन ए रॉंग टर्न? हा रॉंग टर्न म्हणजे बिकमिंग बेटर आउटवर्डली हॅज मूव टू बिकमिंग बेटर इनवर्डली हा होय. हे संपूर्ण चर्चा होईपर्यंत हा मुद्दा लक्षात ठेवणे जरुरी आहे. कृष्णमूर्तीचे म्हणणे असे आहे की मनकाइंड हॅज ऑलवेज ट्राईड टू बिकम समथिंग. यालाच ते द सेन्स ऑफ द इनवर्ड बिकमिंग आणि या सर्वांचा परिणाम होतो मानसिक संघर्षमय अशा जीवनात. व या कॉन्फ्लिक्टचे खरे कारण या बिकमिंगमध्येच आहे. याला हातभार लावणारे आपले तथाकथित धार्मिक लोक, तुम्ही काहीतरी व्हा, यू मस्ट रीच समथिंग, नाहीतर तुमचा जन्म व्यर्थ आहे. ही जी काहीतरी होण्याची, कुठेतरी पोचण्याची जी इच्छा आहे त्याला एकच कारण नॉट बीइंग एबल टू फेस द फॅक्ट इतकेच आहे. कृष्णमूर्ती इथे विचारतात, इज इट दॅट नॉट कॉज ऑफ बिकमिंग बेटर आउटवर्डली हॅज मूव टू बिकमिंग बेटर इनवर्ड द टाईम ॲज आय नीड नॉलेज इन ऑर्डर टू डू this or that better? The same principle applied inwardly. It is the time factor. काहीतरी होण्याचा जो प्रयत्न आहे तोच मानसिक काळ, सायकॉलॉजिकल हा आपल्याला भासत राहतो. वस्तुतः तो नाहीच. हे तर आपल्या संघर्षाचे मूळ कारण असावे काय? कारण बिकमिंग म्हटले तर काळ आलाच. बिकमिंग एम्प्लॉईज टाईम. त्यामुळे व्हॉट इज व बिकमिंग व्हॉट शुड बी अशी दरी निर्माण होते. जेव्हा व्हॉट इजपासून व्हॉट शुड बी असे जेव्हा व्हावे असे वाटते, नेमके त्या व्हावे वाटण्यातच इगोइस्टिक सेंटर उद्भवते. पण व्हॉट इजचा व्हॉट इज म्हणून स्वीकार केला तर व्हावं असं वाटण्याचा प्रश्नच येत नाही व त्यामुळे सेंटरसुद्धा निर्माण होत नाही. व्हाय मॅनकाइंड क्रिएटेड धिस आय विच इज द रूट कॉज ऑफ ऑल कॉन्फ्लिक्ट. इगोसेंट्रिक सेंटर जर नाही तर कॉन्फ्लिक्ट पण नाही, कारण आता सेन्स ऑफ बिकमिंग किंवा नॉट बिकमिंग असे काहीच उरत नाही. इथे कृष्णमूर्ती आय किंवा मी याच्या निर्मितीबद्दल एक नवीन गोष्ट सांगतात. ते म्हणतात, एनर्जी इज सो व्हास्ट अँड लिमिटलेस. पण जेव्हा इट हॅज बीन कंडेन्स अँड नॅरो डाऊन इन द ब्रेन विच कुड नॉट कंटेन ऑल द इनॉर्मस एनर्जी अँड सो द ब्रेन नॅरो डाऊन टू मी टू द आय. कृष्णमूर्तीने एका अन्य प्रवचनात एक छान उदाहरण दिले आहे. ते चाळीचे उदाहरण आहे. चाळीचा वरचा भाग गोलाकार व मोठा असतो, पण खालचा नळीसारखा भाग फारच लहान व निमुळता होत जाणारा असतो. पण जेव्हा व्हास्ट आणि लिमिटलेस एनर्जी वरच्या गोलाकार भागातून नळीत येते, तेव्हा एनर्जी नॅरो डाऊन होते व मीचा जन्म होतो. कारण
brain could not handle this vast and limitless energy. याचा परिणाम असा होतो की इगोइस्टिक सेंटर म्हणजे मीची निर्मिती होते. मी आला की माझे आले, मी आला की तू आला, तुला तू म्हटले की तुझे आले, अशा प्रकारे व्हास्ट आणि लिमिटनेस एनर्जीचे तुकडे तुकडे पडतात व भ्रामक स्थिती निर्माण होते. म्हणजे जेव्हा आपण आकाशात पाहतो तेव्हा व्हास्ट व लिमिटलेस असते ते, पण आपली नजर शेवटपर्यंत पोहोचत नाही. याचा अर्थ असा की आपली दृष्टी कुड नॉट कंटेन द व्हास्टनेस अँड द लिमिटनेस ऑफ स्काय. त्यामुळे तेथे भ्रामक निळेपणा दिसतो जो मूळचा नसतो. तसेच काहीसे हे असावे. असो, आता कृष्णमूर्ती एक नवीन मुद्दा मांडतात. ते बॉम्बला विचारतात, कुड वी से दॅट द ब्रेन, युअर ब्रेन, हिज ब्रेन, हर ब्रेन has not just been born, it is very, very old. In the sense that it is in all. यावर डेव्हिड बॉम्ब म्हणतात, फ्रॉम द ॲनिमल. लगेच कृष्णमूर्ती म्हणतात, आय वॉन्ट द क्वेश्चन अबाउट द इव्होल्युशन. फिजिकली इव्होल्युशन आहे हे मान्य, पण सायकॉलॉजिकल काही इव्होल्युशन असावे असे वाटत नाही. आणि घोटाळा नेमका इथेच झाला. यालाच रॉंग टर्न असे म्हणतात. इंट्रोड्युसिंग टाईम ॲज मीन्स ऑफ बिकमिंग इज द कॉज ऑफ ह्युमन कॉन्फ्लिक्ट, आणि बिकमिंग मोर अँड मोर परफेक्ट, मोर अँड मोर लव्हिंग इज रूट कॉज ऑफ ऑल कॉन्फ्लिक्ट्स. कृष्णमूर्ती इथे स्वतःविषयी फारच महत्त्वाचे विधान करतात. ते म्हणतात, बट टू मी द आयडिया ऑफ टुमॉरो डज नॉट एक्झिस्ट सायकॉलॉजिकली. If psychologically time does not exist, then there is no conflict. फक्त आउटवर्डली टेक्नॉलॉजी करता माणूस प्रगत होत आहे, पण यातच आपण आपली सर्व शक्ती पणाला लावली आहे आणि सायकॉलॉजिकल मुवमेंटला पण तशीच आउटवर्ड समजून आपण गुंताळा अजूनच वाढवलेला आहे. इथे कृष्णमूर्ती विचारतात, psychological time moment ends as it must, then is there a really inward moment, a moment not in the terms of time? हे अशा रीतीने समजून घ्या की आपण जीवनभर उत्तरेकडे चालत राहिलो व अचानक लक्षात आले की अरे, इकडे जाण्यात काही अर्थ नाही. मग आपण तिथेच थांबतो, न पूर्वेकडे जात, न पश्चिमेकडे जात, न दक्षिणेकडे जात. देन द कॉन्फ्लिक्ट सीजेस बिकॉज देर इज नो मुवमेंट इन एनी डायरेक्शन. व्हेन द मुवमेंट इज फिक्स इन एनी डायरेक्शन इनवर्डली इट विल कम टू द कॉन्फ्लिक्ट. ऑफकोर्स आउटवर्डली इन द टेक्नॉलॉजिकल ऑर द अदर वर्ल्ड वी नीड ए फिक्स्ड डायरेक्शन. डॉक्टर डेव्हिड विचारतात की एकाच निश्चित दिशेने मेंदूची हालचाल नसते, म्हणजे ती काय सर्वच दिशेने असते? इज इट मुव्हिंग इन ऑल डायरेक्शन? कृष्णमूर्ती येथे एक वैयक्तिक अनुभव विलक्षण नम्रतेने सांगतात. व्हेन वन रिअली कम्स टू दॅट स्टेट, दॅट इज द सोर्स ऑफ ऑल एनर्जी, विच इज नॉट आउटर ऑर द इन्नर मुवमेंट. द माइंड इज सिम्पली विथ इटसेल्फ सायलेंट. कृष्णमूर्ती आपला अनुभव अशा प्रकारे सांगतात. भारतात असतानाची गोष्ट. अचानक रात्री 12:15च्या सुमाराला जाग आली. सांगताना संकोच वाटतो, पण मला द सोर्स ऑफ ऑल दॅट एनर्जी हॅड बीन रिच अँड दॅट हॅज ॲन एक्स्ट्रॉर्डनरी इफेक्ट ऑन द ब्रेन. देअर वॉज नो डिव्हिजन ॲट ऑल, नो सेन्स ऑफ वर्ल्ड ऑर मी, only this sense of a tremendous source of energy, and in this way brain was in contact with this source of energy, and now I have been talking for 60 years about it, and I would like others to reach this. It is that pure energy from the beginning of the time. Now how am I? Not I. You understand. But how is one to say this leads to complete sense of peace? How would you help another to come to that?
म्हणजे मेंदूने सायकोलॉजिकल टाईमची व्यर्थता पूर्णपणे ओळखली आहे. त्यामुळे तो सायकोलॉजिकल टाईमच्या बाहेर पडला आहे. आता हा बोध काही क्षणाकरता किंवा संपणारा असा नाही. इट इज सस्टेन्ड ऑब्व्हियसली अदरवाईज. देअर इज नो पॉईंट इन इट. इट इज नॉट स्पोरॅडिक ऑर इंटरमिटंट. म्हणजे हे चुकीचे जे वळण घेतल्या गेले आहे, म्हणजे टू बिकम psychologically, physically, psychologically better, we need time. And in the same way, to become psychological better, we also need time. This is a wrong turn. कृष्णमूर्ती विचारतात, can that turn be completely reverse or stop? And can that brain suddenly realize that there is no such time as psychological time? आता चर्चा अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आली आहे. जे सायकोलॉजिकल टाईमच्या बाहेर आहे असं जे आहे त्याला इथे माइंड म्हटल्या जाते. कृष्णमूर्ती म्हणतात, द माइंड इज बीइंग ऑफ टाईम अँड द ब्रेन बीइंग ऑफ द माइंड इज नॉट बीइंग ऑफ टाईम अँड द ब्रेन बीइंग ऑफ टाईम. इज दॅट द ओरिजिन ऑफ कॉन्फ्लिक्ट? सो कॅन द ब्रेन itself see that it is caught in the time and also realize that as long as it is moving in the any particular direction, the conflict is endless. So what is the factor that will make the brain can see that the way it is being functioning is not correct, and what will make it suddenly realize that it is totally mischievous? Then what will make the brain realize this? To realize means that the path which the brain has been going will always the path of conflicts. But the brain always resists this fact because it has been used to old path and it is conditioned. Do it जप, तप, ध्यान, धारणा, उपास तापास याकरता काही कामात पडत नाही. यावर कृष्णमूर्तींनी एकच उपाय सांगतात, सायकोलॉजिकल टाईम इज एनिमी. मीट इट, डाऊट इट, इन्क्वायरी अबाउट इट अँड गो बियॉन्ड इट. पण हे जो कंडिशन झाला आहे त्याला कसे सांगणार? त्याला इतकेच सांगू शकतो, नॉट रेजिस्ट, फेस व्हॉट इज, ऑर remain with what is and end it. Any action which is not immediate has already brought time. पण जेव्हा कृष्णमूर्ती म्हणतात, नोनपासून मुक्त व्हा, देअर इज नो टाईम, नो सेन्स ऑफ मी, देन व्हॉट इज देअर? लोक घाबरतात, म्हणतात व्हॉट ए हॉरर इट इज. पण असं नाही. नथिंग इज द एव्हरीथिंग अँड एव्हरीथिंग इज एनर्जी ऑर लाईफ फोर्स. कृष्णमूर्ती म्हणतात, एव्हरीथिंग इज एनर्जी ऑर लाईफ फोर्स. अँड व्हॉट इज द सोर्स ऑफ दिस थिंग? ऑर इज देअर नो सोर्स ऑफ द एनर्जी ऑर द लाईफ फोर्स ॲट ऑल? इज देअर ओनली एनर्जी ऑर लाईफ फोर्स? डेव्हिड बॉम म्हणतात, एनर्जी इज जस्ट इज, एनर्जी इज व्हॉट इज अँड इट इज सो. देअर इज नो नीड फॉर द सोर्स, इट इज ग्राउंड. कृष्णमूर्ती इथे सावध करतात, आपण लगेच याचे ब्रह्म, परमात्मा, सुपर कॉन्शियसनेस असे नामकरण करतो, पण ती केवळ आयडिया म्हणूनच उरते. आपण त्या ब्रह्माला पण मी ब्रह्म आहे असे म्हणतो, कारण आयडेंटिफिकेशनचा रोग आपल्याला लागला आहे. देह माझा, घर माझे इत्यादी. इज इट बिकॉज द आउटवर्डली आय आयडेंटिफाय विथ ए हाऊस and so on, and that identification has moved inwardly, and once we establish a notion of something inward, then it becomes necessary to protect that. याचा अर्थ असा झाला की there is only organism which is the part of energy, and there is no me at all except the passport name or the form. Otherwise nothing. All is energy or life force. There is only form
that is all. And this form has no independent existence. कृष्णमूर्ती बामला विचारतात, इज this the end of journey or the ending is the beginning? Otherwise, this seems so utterly futile. There is the clearing of the all debris. कृष्णमूर्ती म्हणतात, बिगिनिंग एम्प्लाइज टाईम ऑल्सो. अशी कुणी शंका घेतली तर कृष्णमूर्ती म्हणतात, दिस इज दॅट मोमेंट विच हॅज नो टाईम. देन व्हॉट टेक प्लेस? नॉट टू मी, नॉट टू माय ब्रेन. व्हॉट इज हॅपनिंग when one denies the time? There is nothing, and nothing means everything, and everything is energy, that is life force, and we have stopped there. But that is not the end. Then what is going on? Then what is going on is that creation, but not the creation, the art of creating, like writing or painting or to write any poem, etc. नमस्कार, धन्यवाद.